सावंतवाडी नगर परिषदेची निवडणूक, जी निवडणूक सुरुवातीच्या डरकाळ्याने गाजली, ती आता सिंहाच्या पंजापुढे विरोधकांना नेस्तनाबूत करताना दिसते. अगदी महिनाभरापूर्वी जी सर्वसामान्यांच्या दृष्टीनं एक साधी स्थानिक लढत वाटत होती, ते आता राज्यभर चर्चेला जाणारं रणांगण बनलंय. नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत उतरलेल्या राजघराण्याच्या सौ श्रद्धा सावंत भोसले यांच्या, अर्थात एका महिलेच्या बदनामीच्या, आणि ज्या राजघराण्याचा सर्वांनीच नेहमी आदर ठेवला, त्या राजघराण्यावर उठसूट तोंडाला येईल ते बोलण्याच्या आडून विजयाच्या गमजा मारणाऱ्यांना आणि त्यांच्या पक्षाला देखील आता सळो की पळो करून सोडणारी ही निवडणूक आता भाजपाच्या बाले किल्ल्याकडे परावर्तित होते. पालकमंत्री नितेश राणे आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं चोख नियोजन आहेच. त्यामुळे प्रत्येक प्रभागात जाऊन जो बदल घडलाय तो भाजपाच्या विरोधकांना घाम फोडणारा ठरतोय. अर्थात या सर्व बदलाचा केंद्रबिंदू ठरले ते भाजपाचे युवा नेते विशाल परब. प्रादेशिक नेतृत्वाचा स्पष्ट आशीर्वाद, स्थानिक पातळीवरील अफाट जनसमर्थन आणि प्रतिस्पर्ध्यांच्या छातीत धडकी भरवणारी संघटन शैली, या सर्व गोष्टींनी सावंतवाडीची निवडणूक आता एकतर्फी होत चालल्याचं चिन्ह दिसत आहे. विरोधक बचावात, मतदार उत्सुक, कार्यकर्ते ऊर्जित आणि पक्ष नेतृत्वाचा पाठिंबा, ही सारी चिन्ह एकच सांगतायत. सावंतवाडीमध्ये भाजपाचा विशाल प्रभाव वाढतो. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या सत्ता सूत्रधारमध्ये स्वागत करतो. विशाल परब हे मैदानात उतरल्यानंतर सावंतवाडीच्या राजकीय समीकरणात अक्षरशः भूकंप झालाय. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री नितेश राणे यांनी त्यांच्यावर सोपवलेली सावंतवाडी विजयाची जबाबदारी ते अक्षरशः युद्ध पातळीवर पूर्ण करतायत. दिवस रात्र सभा, बूथ भेटी, घरदार संपर्क, युवा संवाद, या सर्वांच्या जोरावर विशाल परब यांच्याकडून विकासाच्या मुद्द्यावर सुरू असलेला प्रचार भाजपाला विजयासाठी बूस्टर डोस ठरतो. परब यांचा प्रत्यक्ष प्रचार म्हणजे भाजपाच्या विरोधकांकडून फक्त सोशल मीडियावर सुरू असलेल्या कॅम्पेनपेक्षा एक शक्तिशाली मोहीम ठरते. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री नितेश राणे यांनी सावंतवाडी शहराला दिलेल्या विजनच्या जोरावर आणि विशाल परब यांच्यावर जनतेच्या असलेल्या विश्वासाच्या ताकदीवर भाजपमध्ये प्रचंड प्रमाणात पक्षप्रवेश सुरू आहे. यापूर्वी शिवसेनेचे ठाण मांडून बसलेले काही प्रभाग आता हळूहळू भाजपाच्या भगव्या रंगात रंगत चालले. विशाल परब यांच्या पॉलिटिकल स्ट्राईकमुळे अहमपणात मुरलेले शिवसेनेचे अनेक बाले किल्ले समजले जाणारे काही प्रभाग हळूहळू ढासळू लागलेत. आमचीच सत्ता येणार असा पोकळ दावा करणारे, मोती तलावापुरते मर्यादित अविकसित विकास करणाऱ्या स्वयंघोषित दमंग मागच्या एक आठवड्यापासून बोलती बंद करून बसलेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सावंतवाडीच्या राजघराण्यावरून खालच्या भाषेत टीका करणाऱ्या विरोधकांना विशाल परब यांनी भाजपा स्टाईलने शांत शब्दात दिलेली उत्तरं, यामुळे सावंतवाडीच्या पारंपरिक मतदारांचा कल बदलताना स्पष्ट दिसू लागलाय. त्यामुळे आता सावंतवाडी पूर्णपणे भाजपमय होताना दिसते. परब यांच्या उपस्थितीनं भाजपाचा संघटनात्मक कणा सावंतवाडीत अभूतपूर्व मजबूत झालेला दिसतो. सावंतवाडीपूर्वी सर्वात महत्वाचा ठरलेला मुद्दा म्हणजे मल्टी स्पेशालिटी रुग्णालयाचा. हा विषय विशाल परब यांनी उचलल्यानंतर स्थानिक आमदारांची चांगलीच घालमेल झाली. त्यात काल परवाच लखमराजेंनी पत्रकार परिषदेतून सादर केलेली माहिती शिवसेनेचा मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल बाबत आणि मोती तलावाबाबत सुरू असलेला बागुलबुवा गायब करणारा ठरली. विशाल परब यांचा हा थेट मर्मभेद आमदार दीपक केसरकर आणि सावंतवाडीच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख संजीव परब यांच्यासह शिवसेनेला घायाळ करणारा ठरला. खरं तर विशाल परब यांचा वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा भक्कम जनसंपर्क. ते फक्त सभा घेत नाहीत, ते प्रत्येक प्रभागात प्रत्यक्ष लोकात जातात, प्रत्येक समस्येचा अभ्यास करतात,
प्रत्येक मतदाराशी थेट संवाद साधत प्रत्येक कुटुंबाशी विश्वासाचं नातं जोडतात. त्यांच्या याच स्वभावामुळे विधानसभेच्या निवडणुकीत अपक्ष म्हणून उभे असताना देखील त्यांच्या मतांचा आकडा तब्बल 35,000च्या घरात पोहोचलेला. अर्थात यामुळेच भाजपाला सावंतवाडीतील बहुतांश भागात सरळ विजयाची खात्री असल्याचं आढळतं. सावंतवाडीचं राजकारण नकारात्मक भाषणाने आणि त्या अवकातीपासून सुरू झालेल्या ते थेट राजघराण्याची बदनामी करेपर्यंत पोहोचलेल्या बेताल वक्तव्यांनी भरलेलं असताना विशाल परब यांची शैली पूर्ण वेगळी आहे. ते टीका नाही करत, दिशा दाखवतात. भाजपा युवा नेते विशाल परब यांच्या भाजपात पुन्हा येण्यानं सावंतवाडीची निवडणूक एका नव्या टप्प्यावर पोहोचली. त्यांचा उत्साह, संघटन क्षमता, दिशा आणि दंडक प्रचार शैली पाहता भाजपाची निवडणूक केवळ लढाई राहिलेली नाही, तर विजयाची मोहीम बनत चालली आहे. तुर्तास आजच्या सत्ता सूत्रधार मध्ये इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.